आली नसती तर मग काय केलं असतं? आम्हाला फोटोचं काम आहे. आलं का लक्षात? So tired. She'll come one day. उभं राहायला होत नाही. आमचं काय 2 मिनिटं जा. आपल्याला बाईक वगैरे 2 मिनिटं तुमचं होतच नाही. फोटोसाठी काढा चला तिकडे तिकडे नाही. मला 7 वाजता मी फोन करून सांगा माझ्या डिरेक्टरला की मी 9 वाजता 10 वाजता येणार. In this I ate my dinner in the car and I came with that egg whites. Egg whites, 2 egg whites. Every 2 hours. Thank you.